बाबा नमस्कार. कुठलं गाव बाबा? कुठलं गाव? अहो मी फोटोग्राफर आहे. म्हणजे मला आवड आहे अशी. मी कुठलं सगळे जे वयस्कर लोक असतात ना त्यांचे फोटो आणि व्हिडिओज काढतो. म्हणजे माझं इंस्टाला पेज आहे, नेटला पेज आहे माझं. तेव्हा मी असे व्हिडिओ काढतो आणि फोटो काढतो. म्हणजे जे वयस्कर लोक असतात त्यांचे. तुम्ही छान दिसत होता म्हटलं तुमचे फोटो काढावेत. आता बघा तुम्ही काम करत होता ना तुमचे फोटो काढलेत. म्हणजे मला आवड आहे हे असे जे काम करतात ना त्यांचे व्हिडिओ आणि फोटोज काढतो. समोर बघा आपण फोटो काढतो 2. ठीक आहे समोर बघा. आली तरी पडलस पान डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाण याचा हात पाठीवर सोनियाची खान शर्मेन नाही कधी झुकली मान हात पसरून गाड्या सुख येत ना